आदलो आयजीपी सुनील गर्गाड लाचखोरीचे केशीत एफआयआर रजिस्टर करचो म्हूण पणजेचे सेशन्स कोर्टान एसीबीक आदेश दिलो। सुनील गर्गान केस रजिस्टर करपाक 5.5 लाखाची लाच घेतिल्ली म्हूण वास्कोचो बिझनेसमॅन मुन्नालाल हलवाईन ताचे आड एसीबी कडेन कंप्लेन केल्ली। कंप्लेनी उपरांत ताका दिल्ली ट्रान्सफर मारिल्लो, थंयच्यान अरुणाचल प्रदेशांत मारलो। ही गजाल सप्टेंबर 2016तली। वास्कोचो बिझनेसमॅन मुन्नालाल हलवाईन आदलो आयजीपी सुनील गर्गा आड लाचखोरीचे केसीत एफआयआर रजिस्टर करपाक कितल्योशोच उठाबशी काडल्यो। एसीबीचो हुमरो जरयलो, मात एसीबी एफआयआर करपाक तयार ना। आयपीएस पुलीस अधिकाऱ्याआड एफआयआराक केंद्रीय गृह मंत्रालयाकडच्यान सँक्शन जाय म्हूण तांणी खंय एफआयआर रजिस्टर करूंक ना। निमाणे सोमारा पणजेचे सेशन कोर्टाक एसीबीक एफआयआर रजिस्टर करूंक म्हूण आदेश दिवचो पडलो। Court has allowed to register FIR now. I am very happy today. Court has allowed. It has taken time, but I have got justice from this court. I want each and everybody people, we should come and fight against. Don't depend on or the politician or anybody else. You should have to fight on your own will, and then only these people will get scared. A corrupt person shouldn't be allowed to sit on the chair to make money. I appeal all the people, come like me and fight against such persons. See, one more thing is that even Manohar Parrikar, our honorable CM, when I had told him to listen my grievances, then he told me to take 15 days time. Why should he take 15 days time? Even after 15 days also, he didn't call me second time. फोण्या एका आदोगादान वास्कोचो बिझनेसमॅन मुन्नालाल हलवाईक 1 कोटीक टोपी घाली म्हूण तो तेन्नाचो आयजीपी सुनील गर्गाक मेळूंक गेल्लो। आदोगादा आड एफआयआर करचो म्हूण तो गेल्लो, मात हलवाई सांगता त्या प्रमाण सुनील गर्गान खंय ताचे कडेन 5.5 लाख मागले, तेय बी 2 हप्त्यांनी। आपल्या कडेन गर्गाचो ऑडिओ रिकॉर्डेड आसा म्हूण हलवाई सांगता। प्रुडंटा खातीर सिनियर रिपोर्टर मुकेश कुमार। भारत हो कुटुंब वत्सल संस्कृतीचो देश। ही संस्कृती राखूंक आमचे मदीं एकता आनी बरे विचार आसूंक जाय म्हूण जयंतराव सहस्त्रबुद्धे उलयलो। सबंद कोकण प्रांतांत आयतारा हिंदू चेतना संगम कार्यावळ जाली। ह्या निमतान गोंयांत आयिल्ले कडेन सहस्त्रबुद्धे उलयतालो। हे कार्यावळीक गोंयचो मुख्यमंत्री मनोहर पर्रीकार संघाच्या नव्या गणवेशांत पावलो। हिंदू चेतना आक्रमकानी कधी बलाने कपटाने दडपली। आपल्या देशाचा जो विचार करतायत लोक तो विलक्षण आहे, आणि असं ज्यांना अनुभूती येते या सगळ्या गोष्टींची, त्या लोकांच्या मनात येतं की अरे 70 वर्षापूर्वीच स्वतंत्र झाला असा देश। स्वामी विवेकानंद ज्यांना मोक्ष मुल्लर म्हणायचे, असे फ्रेडरिक मॅक्स मुल्लर, त्यांनी भारतीय तत्वज्ञानाचा अभ्यास केला, विचार दर्शनाचा अभ्यास केला। त्यांच्याकडे मनामध्ये प्रामुख्याने समजूत अशी होती की भारतीय तत्वज्ञान, भारतीय विचार दर्शन हे पश्चिमी जगताच्या विचार दर्शनापेक्षा खालच्या दर्जाचं आहे, याची गोष्ट सिद्ध करायची अशी संकल्पना मनात घेऊन तिथल्या अनेकांनी असा प्रयत्न सुरू केला। पण जेव्हा वास्तव त्यांच्या लक्षात आलं तेव्हा त्यांचं मन बदललं। या फ्रेडरिक मॅक्स मुल्लरने एक सुंदर पुस्तक लिहिलंय। त्या पुस्तकाचं शीर्षक आहे इंडिया व्हॉट इट कॅन टीच अस, आणि त्याच्या प्रस्तावनेमध्ये त्यांनी जे म्हटलंय ते थोडक्यात सांगायचं तर असं की ते एक प्रश्न विचारतात। मला असं जर कोणी प्रश्न विचारला की या जगामधला असा देश कोणता की ज्याला सर्वांग सुंदर स्वर्ग म्हणता येईल असा देश आहे, तर माझ्याकडे उत्तर आहे भारत। मला जर असं कोणी विचारलं की जगामध्ये सर्वोत्कृष्ट साहित्याची निर्मिती कुठे झाली, तर माझ्याकडे उत्तर आहे भारत। मला जर असं कोणी विचारलं की या मानवजातीच्या इतक्या मोठ्या यात्रेमध्ये अनेक प्रकारच्या समस्या मानवजातीसमोर उभ्या राहिल्या, त्याचं समाधानकारक उत्तर शोधायचा प्रयत्न कुठच्या समाजामध्ये झाला, कुठच्या देशात झाला, तर त्यासाठी माझ्याकडे उत्तर आहे भारत। अशी त्यांनी प्रश्नांची एक प्रश्नावली लिहिली, आणि त्या सगळ्याचं उत्तर त्यांच्या दृष्टीने काय भारत आहे।
घेऊ एक कमर्शियल ब्रेक.